ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। पावनाई स्वयंसहायता महिला बचत गट मसुरे गडघिरा बाजारपेठ या महिला बचत गटाच्या वतीने सीमेवरील सैनिकांना राखीतून मानवंदना देण्यासाठी 500 राख्या भेट म्हणून मालवणच्या तहसीलदार श्रीमती वर्षा झालटे यांच्याकडे तहसीलदार कार्यालयात सुपूर्द करण्यात आल्या। भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी सांगता सोहळा संपूर्ण देशभर साजरा केला जातोय। हा सांगता उत्सव अनोख्या पद्धतीने साजरा करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वराडकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कट्टा मालवण येथे जवळपास 76 फूट लांबीचे भारतीय स्वातंत्र्य सोहळ्याचे चित्र बालकलाकारांनी साकारले। हे चित्र या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी फक्त 2 तासामध्ये पूर्ण केले। सावंतवाडी बस स्थानकाची झालेली दुरावस्था निधी देऊनही कामाला अद्याप सुरुवात न झाल्यामुळे सिंधुदुर्ग दौऱ्यावर असलेले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सकाळी सावंतवाडी बस स्थानक परिसराची पाहणी केली। ग्रामपंचायत कार्यालय वेताळ बांबर्डे येथे आज स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहण्यासाठी उभारण्यात आलेल्या शिलाफलकाचा अनावरण सोहळा उत्साहात संपन्न झाला। आंबोली वर्षा महोत्सव स्थळी खासदार विनायक राऊत यांनी भेट दिली। आंबोली येथे भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे आता रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होणार आहेत। यात सातत्य ठेवण्यासाठी आंबोली वर्षा महोत्सवासारखे उपक्रम दरवर्षी राबवले जावे असे आवाहन खासदार विनायक राऊत यांनी केले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।